हां पहिलं हे करा वर. हां एवढा ठीक आहे. ओके म्हणजे हे स्ट्रेट होत नाही. आणि हे करा जरा पुरा स्ट्रेट करा. हा स्ट्रेट झाला. हा स्ट्रेट झाला ना. असं करा रोटेट. हां ठीक आहे. हा दुखायला लागला. ठीक आहे खाली ठेवा. एवढा वेळ पण नाही ठेवू शकत. बस बस समजलं. ठीक आहे. ओके सो आता ट्रीटमेंट सुरू आहे साहेब. ट्रीटमेंट केल्यानंतर आता मला हात दाखवा कसा मोमेंट होता. पहिल्यांदा हे हात पूर्ण जात आहे. हे हात पहिला, हे हात पूर्ण, हे हात करा. हे हात पहिल्यांदा बरा होता. आता ते हात करा वर. बरोबर बरं होतं. खाली करा. फरक आहे. फरक आहे पण थोडं दुखतंय. हां खाली ठेवा. हाताचं मोमेंट आहे. परत करा. ओके ठीक आहे. दोघे हात करा. आता जॉईंट करा. जॉईन केल्यावर थोडं हां आता ओपन करा. ठीक आहे फंटास्टिक. ठीक आहे जॉईन करा जरा. काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे खाली ठेवा. थोडा दुखतो पण. ठीक आहे ठीक आहे. ओके सो आता ट्रीटमेंट सुरू आहे साहेब. ट्रीटमेंट केल्यानंतर आता मला हात दाखवा कसा मोमेंट होता. पहिल्यांदा हे हात पूर्ण जात आहे. हे हात पहिला, हे हात पूर्ण, हे हात करा. हे हात पहिल्यांदा बरा होता. आता ते हात करा वर. बरोबर बरं होतं. खाली करा. फरक आहे. फरक आहे पण थोडं दुखतंय. हां खाली ठेवा. हाताचं मोमेंट आहे. परत करा. ओके ठीक आहे. दोघे हात करा. आता जॉईंट करा. जॉईन केल्यावर थोडं हां आता ओपन करा. ठीक आहे फंटास्टिक. ठीक आहे जॉईन करा जरा. काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे खाली ठेवा. थोडा दुखतो पण. ठीक आहे ठीक आहे. ते पहिल्यांदापासून तुम्हाला किती वाजतं ते ट्रीटमेंट कसं वाटलं तुम्हाला. नाही पण ठीक आहे तरी पण. ठीक आहे जरा हो थोडासा इम्प्रूव्हमेंट आहे. हात जरा वर गेले तुमचं. तिथे याच्यामध्ये ठीक आहे ठीक आहे बरोबर होतं. ठीक आहे फाईन.